झी मराठी, चर्चाही होणारच. माजी मंत्री मान्य श्री प्रकाश अण्णा आवाडे व कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पेठवडगावमध्ये एसटी बस सवलत कार्ड शिबिर एनसीएमसी स्मार्ट कार्ड काढण्याचं शिबिर सुरू आहे. हे कार्ड काढण्यासाठी नागरिकांचा प्रतिसाद वाढतोय, तर याचा लाभ घ्यावा असं आवाहन युवा नेते वैभव हिरवे मामा, भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर पूर्व जिल्हा सरचिटणीस यांनी केलं. या कार्डचा लाभ एसटी प्रवासात 50% ते 100% सवलत मिळवून देतं. तरी सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी बुधवारी 8 एप्रिल 2026 ते शनिवारी 11 एप्रिल 2026 पर्यंत सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. शिबिराचं ठिकाण लाटोडे रोड, वारणा बाजार शेजारी भारतीय जनता पार्टी कार्यालय पेठ वडगाव इथं आहे. वैभव हिरवे यांनी चालू केलेल्या या उपक्रमाला वडगावसह परिसरातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलाय. याबद्दल वैभव हिरवे व आमदार राहुल आवाडे युवा शक्तीचं सर्वत्र कौतुक होतंय. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.